नमस्कार. सोयाबीन शेतीशाळेच्या या पाठामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चला, आजच्या पाठाची सुरुवात एका गोष्टीने करूया. अरे वा सर, मला तर लय आवडत्यात बरं का गोष्टी. शाळेत बी तेवढंच ऐकायची म्या. एक सांगा सर, खरी आहे का गोष्ट? गोष्ट खरी आहे बरं का, काल्पनिक नाही. तर मंडळी, 19व्या शतकात अमेरिकेत एक शास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांचं नाव होतं चार्ल्स रायली. त्यांना विविध किडे, फुलपाखरं शोधण्याचा छंद होता. एकदा ते व्हायसरॉय नावाच्या प्रजातीच्या फुलपाखरावर संशोधन करत होते. त्यासाठी रायली साहेबांनी रानोमाळ भटकून या फुलपाखरांची शेकडो अंडी गोळा केली आणि आपल्या प्रयोगशाळेत ठेवली. मग त्यामधून फुलपाखरांची सुरवंट बाहेर येण्याची ते वाट पाहू लागले. काही काळानं अंडी उगवायला लागली. आता या सुरवंटाचा जन्म पाहायला मिळणार म्हणून रायली साहेब खुश. पण झालं भलतंच. अंडी उगवली खरी, पण त्याच्यातून व्हायसरॉय फुलपाखराची सुरवंट बाहेर यायच्या ऐवजी छोट्या छोट्या माशा बाहेर पडल्या आणि बाहेर आल्या आल्या त्या बुरकन उडून गेल्या. रायली साहेबांचं डोकंच फिरलं. डोकं तर फिरणारच की हो. एवढे कष्ट करून अंडी गोळा केलती आणि फुलपाखराऐवजी माशाच बाहेर पडल्या, म्हणजे गाढवाला घोडा झाल्यागत प्रकार म्हणायचा यो. मग काय म्हणले ते? इतके कष्ट करून ही अंडी गोळा केली आणि हे काय झालं? अंडी चुकीची होती काय? मग त्यांनी अंडी तपासून पाहिली. ही तर व्हायसरॉय फुलपाखराचीच अंडी होती. पण मग अंड्यामधून बाहेर पडणारे हे उपटसुंब कोण? रायली साहेबांना या विचारानं घेरलं. त्यांनी पुन्हा त्याच भागातून व्हायसरॉय फुलपाखराची नवी अंडी आणली. पुन्हा तेच. अंड्यातून फुलपाखराच्या सुरवंटाऐवजी पुन्हा छोट्या माशाच बाहेर आल्या. आता मात्र रायली साहेब पूर्णपणे गोंधळून गेले होते. पुन्हा त्यांनी अंडी आणली, पुन्हा माशा. मग शेवटी रायली साहेबांनी फुलपाखरांचा नादच सोडून दिला आणि त्या अंड्यातून बाहेर येणाऱ्या माशांच्यावरच संशोधन करायचं ठरवलं. या माशांचं नाव होतं ट्रायकोग्रामा. जेव्हा त्यांनी या माशांचं निरीक्षण केलं तेव्हा त्यांना धक्काच बसला. या ट्रायकोग्रामाच्या माशा साध्या सुध्या माशा नव्हत्या. या एक नंबरच्या आगाऊ माशा होत्या. त्या माशांचं निरीक्षण केल्यावर रायली साहेबांचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. आई शपथ, ते म्हणाले. अमेरिकेत आई शपथ म्हणतात का? माय गॉड, भारीच पडले म्हणायचे. मग हो सर, हा प्रकार नक्की काय आहे? यासाठी मग या माशीवर त्यांनी खूप अभ्यास केला. या अभ्यासांती त्यांच्या लक्षात आलं की ट्रायकोग्रामाची माशी आपली स्वतःची अंडी इतर किड्याच्या अंड्यामध्ये घालते. त्यानंतर त्या अंड्यातून साधारण 24 तासात ट्रायकोग्रामाची अळी बाहेर येते. अंड्यातून बाहेर पडलेली ही ट्रायकोग्रामाची अळी आश्रयदात्या अंड्याच्या आतल्या कोवळ्या अळीला फस्त करते. मग ती आश्रयदात्या अंड्यातच कोशावस्थेत जाते. म्हणजेच ट्रायकोग्रामाच्या अंडी, अळी आणि कोश या तीनही अवस्था यजमान अंड्यातच साधारण 8 दिवसामध्ये पूर्ण होतात. अशी यजमान अंडी काळी पडतात आणि त्यानंतर या काळ्या पडलेल्या अंड्यातून नवी ट्रायकोग्रामाची माशी जेव्हा बाहेर येते तेव्हा तिची पूर्ण वाढ झालेली असते. अंड्यातून बाहेर पडलेल्या नर आणि माद्यांचं मिलन होतं. मिलन झालं की लगेच मादी आपली स्वतःची अंडी घालायला नवी अंडी शोधायला लागते. सर, गोष्ट तर लईच मजेशीर आहे. फुलपाखराची झाली माशी आणि वडिंग्याची झाली काशी. पण एक सांगा सर, आमासनी का सांगायला लागले? आम्ही काय लोणचं घालायचं का काय या माशीचं? अहो अक्का, पूर्ण ऐका तर खरं. या अभ्यासातून एक नवीच गोष्ट समोर आली होती. ट्रायकोग्रामाच्या माशीच्या अनेक प्रजातींना फुलपाखरापेक्षा इतर काही किड्यांच्या अंड्यामध्ये आपली अंडी घालायला आवडतं. हे किडे कोणते? बोंड अळी, फळ पोखरणारी अळी,
पानं खाणारी आळी, कोबीवरचा चौकोनी ठिपक्याचा पतंग, खोडकिडा, डाळिंबीवरचा सुरसा इत्यादी. हळूहळू ही माहिती जगभर पसरली आणि मग जगभरातले शास्त्रज्ञ यावर संशोधन करू लागले. त्यांनी विचार केला की या ट्रायकोग्रामाला आपण पिकात सोडलं तर ही माशी काही पिकाला खाणार नाही, उलट पिकावर येणाऱ्या आळीवर्गीय किडीच्या अंड्यांना उद्ध्वस्त करेल. त्यामुळे अंड्यातील किडीची आळी मरेल व अंड्याच्या अवस्थेतच किडीचा बंदोबस्त होईल आणि किडीच्या प्रजननाला आपोआपच आळा बसून कीड नियंत्रणही होईल. त्यासाठी त्यांनी ट्रायकोग्रामाची आवडती अंडी चिकट कार्डावर चिकटवली आणि त्यावर ट्रायकोग्रामाला सोडलं. मग ट्रायकोग्रामाच्या माशीने तिच्या आवडत्या अंड्यामध्ये स्वतःची अंडी घातली. त्यांनी या कार्डांना नाव दिलं ट्रायको कार्ड. ही ट्रायको कार्ड किडीनं अटॅक केलेल्या शेतात नेऊन लावायची, जेणेकरून कार्डावर चिकटवलेल्या अंड्यामधून ट्रायकोग्रामाच्या माशा बाहेर येऊन शेतात अगोदरपासून असलेल्या शत्रू कीटकाच्या अंड्यांचा विनाश करतील. अक्का, आहे की नाही हे भारी? लयच भारी आहे सर. यो ट्रायको कार्डचा शोध तर लयच झिंगाट म्हणायचा. अगदी बरोबर बोललात. चला पुढे जाऊया. मंडळी, विविध सजीवांचा वापर करून जेव्हा आपण कीड नियंत्रण करतो तेव्हा एकात्मिक कीड व्यवस्थापनात त्याला जैविक कीड व्यवस्थापन असं म्हणतात. संस्कृतमध्ये एक म्हण आहे बघा, जीवो जीवस्य जीवनम. याचा अर्थ थोडक्यात सांगायचा झाला तर असा की निसर्गातला प्रत्येक सजीव हा दुसऱ्या एखाद्या सजीवावर अवलंबून असतो. मंडळी, हाच नियम वापरून जैविक कीड व्यवस्थापन केलं जातं. आता प्रश्न राहिला ट्रायको कार्डांचा. ही ट्रायको कार्ड कुठं मिळतील? आमच्या गावात आजकाल पोस्ट कार्ड मिळत नाहीत आणि असली चमत्कारिक कार्ड कशी मिळायची? आणि मिळाली नाही तर आम्हासनी काय उपयोगाची? अक्का, अहो मी काय उगाच खोळ्यासारखं बडबडत बसलोय असं वाटलं काय तुम्हाला? तुम्हाला उपयोग नसेल तर उगाच कशाला सांगेन मी? तर चांगली बातमी म्हणजे ही कार्ड आपल्याला भारतात सुद्धा मिळतात आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा. तसं पाहिलं तर निसर्गात ट्रायकोग्रामाच्या माशा असतातच, पण रासायनिक कीटकनाशकांच्या अतिरेकी वापरामुळे या माशीची संख्या कमी कमी व्हायला लागली आहे. त्याचबरोबर यांची मागणी कमी असल्यामुळे ही कार्ड सगळीकडेच मिळतात असं नाही. पण कृषी महाविद्यालय पुणे तसेच अकोला, परभणी येथील कृषी विद्यापीठं व काही कृषी विज्ञान केंद्रामध्ये, त्याचबरोबर परभणी, औरंगाबाद यासारख्या ठिकाणच्या जैविक कीड नियंत्रण प्रयोगशाळेत सुद्धा ही कार्ड मिळतातच. मंडळी, आपल्या सोयाबीन पिकासाठी ट्रायकोग्रामा चिलोनिस या प्रजातीच्या माशीची कार्ड आणणं गरजेचं आहे. पण एक लक्षात ठेवा, गेलं आणि कार्ड घेऊन आलं असं कधी होत नाही. त्यासाठी तुम्हाला आधी ऑर्डर द्यावी लागते आणि ऑर्डर दिल्यानंतर साधारण 1 महिन्यानं तुम्हाला ती कार्ड मिळतात. आता ही ऑर्डर द्यायची कधी? कधीही दिली तर चालेल का? नाही. ऑर्डर कधी द्यायची ते ठरतं तुमच्या पेरणीच्या दिवसावरून. आपल्याला माहीत असतं की पेरणीनंतर साधारण 15 ते 20 दिवसांनी सोयाबीनवर किडीचा हल्ला व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण पेरणीच्या 10 ते 12 दिवस आधी ट्रायको कार्डांची ऑर्डर द्यायची. त्यानं काय होईल? पिकावर कीड येईपर्यंत आपली ट्रायको कार्ड प्रयोगशाळेत तयार झालेले असतील. त्यामुळं अंड्यातून बाहेर आलेल्या ट्रायकोग्रामाला शत्रू किडीची नवी अंडी मिळून तिला जास्तीत जास्त अंडी उद्ध्वस्त करायला चान्स मिळेल. पण सर, आमच्या पेरण्या आधीच झाल्या असतील आणि ट्रायको कार्डची ऑर्डर दिलीच नसेल तर काय करायचं? तरी काहीही अडचण नाही, कारण शेतात किडीचं जीवनचक्र चालूच असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही ट्रायको कार्ड शेतात आणून लावाल तेव्हा शेतात असलेली किडीची अंडी या माशा उद्ध्वस्त करतीलच. कळलं का बहिणींनो आणि भावांनो? पीक कोणत्या बी अवस्थेत असलं तरी शेतात ट्रायको कार्ड लावणं फायद्याचंच ठरतं या. तेव्हा बूड हलवा आणि जवळच्या कृषी विज्ञान केंद्रात किंवा कृषी विद्यापीठात या कार्डाची ऑर्डर द्या. बरं सर, केवढ्याला मिळतंय हे कार्ड? कर्ज विर्ज काढायला लागते का काय? कर्ज विर्ज काढायची मुळीच गरज नाही. विद्यापीठामध्ये कृषी विज्ञान केंद्रात एका ट्रायको कार्डाची किंमत आहे साधारण 100 रुपये. सोयाबीन पिकात एकरी 4 कार्ड लागतात.
सोयाबीन पिकावर जर किडीचा प्रादुर्भाव कमी असेल तर एकरी 4 कार्ड एकदाच लावा आणि जर प्रादुर्भाव जास्त असेल तर ही कार्ड तुम्हाला पुन्हा लावावी लागतील. सर उगाच कशाला सारखी सारखी कार्ड लावायची? एकदा लावून पुरत नाहीत होय? अहो अक्का, ही माशी एक नाजूक जीव आहे. काही ना काही कारणाने तो मरू शकतो. दुसरी गोष्ट, ट्रायकोग्रामाची माशी अंड्यातून बाहेर आल्यावर जास्तीत जास्त 2 ते 4 दिवस जगते. जर तिला या कालावधीत किडीची अंडी मिळाली नाहीत तर ती आपली अंडी न घालताच मरते. मग अशा वेळी ही माशाचं प्रजनन न झाल्याने त्यांची संख्या वाढणार नाही. म्हणूनच वेळोवेळी नवी ट्रायको कार्ड लावल्यास शेतात माशांची योग्य संख्या राखली जाते व कीड नियंत्रणात मदतही होते. चला आता सोयाबीन पिकात ही ट्रायको कार्ड कशी लावायची ते पाहूया. हे कार्ड बघा. या ट्रायको कार्डावर अशा छोट्या छोट्या रेषा दिसतील. या रेषांच्या अनुषंगानं कापलं तर या कार्डाचे पट्ट्यासारखे 20 भाग होतात. आपण कात्रीनं अशा 20 पट्ट्या कापून घेऊ. आता या पट्ट्या पिकावर लावायच्या कशा दाखवतो, नीट बघा. या पट्ट्या सोयाबीनच्या झाडाच्या मध्यम उंचीवर पानाखाली टाचणीनं किंवा स्टॅपलरनं टाचायच्या किंवा दोऱ्यानं बांधायच्या आहेत. पानाखाली लावल्यानं त्यांना ऊन व पावसापासून संरक्षण मिळतं. दुसरी गोष्ट, पट्ट्या पिकावर लावताना 2 पट्ट्यामधल्या अंतराकडेही आपल्याला बारकाईनं लक्ष द्यायचं आहे. आता आपण या झाडावर पट्टी लावली आहे. आता याच ओळीतील 8 ते 10 मीटर अंतरावरच्या पुढच्या झाडावर आपल्याला पुढची पट्टी लावायची आहे. ही झाली एका बाजूची ओळ. त्याचप्रमाणे आपण या झाडाच्या डावीकडच्या, उजवीकडच्या आणि मागच्या बाजूच्या 8 ते 10 मीटर अंतरावरच्या झाडावर पट्ट्या लावू. पुढच्या पट्ट्याही तशाच लावत जायचं. लक्षात ठेवा, पट्टी लावलेल्या झाडाच्या 4ही बाजूंना 8 ते 10 मीटर अंतराच्या झाडावर पट्ट्या लावायच्या आहेत. जर आपल्या शेतात पुरेशा माशा असतील तर त्या माशा तंबाखूवरील पाने खाणारी अळी, घाटे अळी, उंट अळी, खोडकिडी यांची अंडी नष्ट करतील. मंडळी, ट्रायकोग्रामाची ही माशी सोयाबीनवरील किडीबरोबरच कापूस, टोमॅटो, वांगी, इतर भाजीपाला, मका, ज्वारी, फळझाडं यासारख्या पिकावरील पतंगवर्गीय किडीच्या नियंत्रणासाठी उपयुक्त ठरतात. आता उदाहरणच द्यायचं झालं तर कापूस लावणाऱ्या शेतकऱ्यांना सर्वात जास्त त्रास देणारी कीड कोणती? गुलाबी बोंडाळी, हिरवी बोंडाळी, पाने खाणारी अळी, बरोबर ना? या सर्व किडीवर ट्रायकोग्रामाची माशी ही फारच प्रभावी आहे. भारी आहे की नाही हे? पण आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला या माशीचा फायदा अजून जास्त चांगला होईल जेव्हा एका गटातले, एका परिसरातले सर्व शेतकरी मिळून याचा अवलंब करतील. कारण समजा तुम्ही तुमच्या शेतात ट्रायको कार्ड लावली, पण तुमच्या शेजारच्या शेतकऱ्यानं त्याच्या शेतात रासायनिक कीटकनाशकाची फवारणी केली तर तुमची ट्रायकोग्रामा काही प्रमाणात मरू शकते आणि म्हणावा इतका फायदा होत नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला दिसलं की ट्रायकोग्रामा वापरूनही शत्रू किड्यांच्या संख्येत काही फार फरक पडलेला नाही तर अशा वेळी काही बाबी तपासून घ्या. शेतात पुरेशी कार्ड आहेत का? गरजेनुसार नवी कार्ड आणून लावली आहेत का? आणि तिसरं म्हणजे आपल्या किंवा आजूबाजूच्या शेतामध्ये रासायनिक कीटकनाशकांची किंवा तणनाशकाची फवारणी झाली आहे का? ट्रायकोग्रामानं कीड नियंत्रणात बाधा येण्यामागे ही काही प्रमुख कारणं आहेत. मंडळी, जेव्हा सलग 3 वर्ष गावातील किंवा शिवारातील सर्व शेतकरी मिळून सातत्याने ट्रायकोग्रामाचा वापर करतील तेव्हा त्या क्षेत्रात ट्रायकोग्रामाची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि त्यामुळे आळीवर्गीय किडीचा बंदोबस्त करणं कालांतराने सोपं होऊन जाईल. तुमच्या पिकाची क्वालिटी चांगली राहील. शिवाय ट्रायकोग्रामाची संख्या वाढल्यामुळे पुन्हा पुन्हा ट्रायको कार्ड आणून बसवावी लागणार नाहीत आणि त्यामुळे खर्चातही बचत होईल. मंडळी, कितीही छोटा असला तरी ट्रायकोग्रामा हा एक जीवच आहे. त्यामुळे त्याला अतिशय काळजीपूर्वक हाताळणं खूप आवश्यक आहे. म्हणून ट्रायको कार्ड आणताना
तुम्ही त्यावर लिहिलेली सर्व माहिती नीट वाचा. तर शेतकरी दादांनो आणि ताईंनो, आता माशा मारत बसू नका. लवकर जावा आणि ट्रायको कार्ड घेऊन यावा. अगदी बरोबर बोललात. चला, आजच्या पाठात आपण काय शिकलो ते बघूया. सुरुवातीला ट्रायकोग्रामाच्या माशीचा शोध कसा लागला ते आपण पाहिलं. ट्रायकोग्रामाची माशी किडीच्या अंड्यांना कशी उद्ध्वस्त करते तेही आपण बघितलं. ट्रायको कार्ड नक्की कुठं मिळतात हेही आपण पाहिलं. ट्रायको कार्ड कशी असतात व ती शेतात कशी लावायची याची आपण सविस्तर माहिती घेतली. आणि शेवटी ट्रायकोग्रामाचा जास्त चांगला उपयोग होण्यामागे शेतकऱ्यांची काय भूमिका असावी हे सुद्धा आपण पाहिलं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ट्रायकोग्रामाची ही बिलिंदर माशी आहे की नाही आपल्यासाठी फायदेशीर? तर मंडळी, आता शेतात किडीला संपवायचं काम ट्रायकोग्रामाकडे द्या आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.